आता आपण के-जीच्या मुलांच्या, बेबी वॉलनटच्या मुलांच्या कोर सब्जेक्ट्सबद्दल बोलूया. सो पटकन एकदा त्यांच्या रूटीनबद्दल बोलू. मुलांना बेबी वॉलनट के-जीमध्ये रोज 5 पिरियड्स आहेत. एक रिसेस जिथे ते टिफिन खातात, एक रायटिंग, एक रीडिंग, एक लर्निंग आणि एक ॲक्टिव्हिटी. आणि ॲक्टिव्हिटी रोज वेगळी असते. कम्प्युटर्स, हँड्स ऑन, थिएटर, आउटडोर किंवा स्पीकिंग. सो आता आपण बघणारे 3 कोर सब्जेक्ट्स, रीड, लर्न आणि राईट. सो पहिलं आपण बोलूया राईट ह्या सब्जेक्टबद्दल. इथे मुलं शिकतात लिहायला. कॅपिटल्स, लोअर केस लेटर्स, नंबर्स, वर्ड्स, सेंटेन्सेस आणि फायनली पॅराग्राफ्स लिहितात. मुलं छोटी छोटी कॉम्प्रिहेन्शन्स पण करतात आणि सिनियर के-जीच्या एंडपर्यंत तर मॅथ वर्ड प्रॉब्लेम्स पण करायला लागतात. ते पझल्स आणि थिंकिंग ॲक्टिव्हिटीज पण करतात. रायटिंग ॲक्टिव्हिटीज अशा प्रकारे डिझाईन्ड आहेत की मुलांना वेगवेगळ्या प्रकारे विचार करायला लागतो ॲक्टिव्हिटी संपवायला. ही एक वॉलनटची स्पेशलिटी आहे. आपण ब्रेनला फोर्स करतो त्यांच्या वेगवेगळे पाथवेज क्रिएट करायला आणि हे करेक्ट एज आहे हे करायचं. हे सगळे ते नंतर वापरू शकतात. आणि हे अजून एक कारण आहे की वॉलनटची मुलं एवढी पुढे का जातात. आणि खूप फरक दिसतो जी मुलं वॉलनटमधनं आली आहेत आणि जी बाहेरनं आली आहेत ह्याच्यात. वॉलनटची मुलं खूप पुढे असतात अगदी के-जीपासूनच. इनफॅक्ट सगळी तुमची टूर घेऊन झाली की तुम्ही लर्निंग मटेरियल पण बघा आणि तुम्हाला दिसेल शीट्स वगैरे बघितल्यावर की मुलांना किती वेगवेगळ्या प्रकारे आपण विचार करायला लावतो. अजून एक कोर सब्जेक्ट आहे त्यांचा रीड. रीडिंगमध्ये आपण खूप वेळ इन्व्हेस्ट करतो त्यांच्या रीडिंग स्किल्स चांगल्या डेव्हलप होण्यासाठी वॉलनटमध्ये. आणि हे अगदी नर्सरीपासून सुरू करतो आपण. इनफॅक्ट अल्फाबेटचा सिक्वेन्स पण चेंज केला आहे त्यांना शिकवतो तेव्हा. पहिली 6 लेटर्स जे त्यांना शिकवतो ACTBMR. फर्स्ट 3 लेटर्स शिकवली ACT की कॅट हा वर्ड फॉर्म होतो. त्याच्यानंतर पुढच्या 3 लेटर्सनी बॅट, मॅट, रॅट हे फॉर्म होतं. सो अगदी 3 आठवड्यात शाळा सुरू झाल्या मुलांना कळतं की लेटर्स ना साऊंड्स आहेत, साऊंड्सचे शब्द होतात आणि ते वाचायला लागतात. आणि मग ते अगदी काही वाचायचा प्रयत्न करतात आजूबाजूला जे दिसतं ते. त्यांना बेसिक फोनिक साऊंड शिकवतो, ब्लेंड्स अँड क्लस्टर्स शिकवतो. UK जो बँडेड बुक्सचा प्रोग्राम आहे तो आपण वापरतो. 1-on-1 रीडिंग पण घेतो त्यांचं. त्यामुळे आपली सिनियर के-जीची मुलं आहेत ती तर 2nd स्टँडर्डच्या लेवललाच पोचलेली असतात एंड ऑफ द इयरपर्यंत. आणि आपण ह्याच्याबद्दल खूप पर्टिक्युलर आहोत. कारण जर रीडिंगमध्ये वीकनेस राहिला जो मोस्टली सगळ्या शाळांमध्ये असतो ह्या एजला, तर 2nd स्टँडर्ड नंतर तुम्हाला दिसतं की ॲकॅडमिक प्रॉब्लेम्स वाढत जातात. आणि हा स्ट्रगल होत जातो मुलांना खूप जसे जसे ते मोठे होतात. इनफॅक्ट जर मुलांना नीट रीडिंग करता येत नसेल तर मॅथ्समध्ये सुद्धा त्यांना प्रॉब्लेम होतो. कारण त्यांना कळतच नाही की नक्की प्रॉब्लेम काय विचारला आहे. आणि प्रत्येक सब्जेक्टमध्येच त्रास होतो जर रीडिंग नीट नसेल तर. तिसरा कोर सब्जेक्ट आहे लर्न. आता लर्न आहे जिकडे मुलं सगळं आजूबाजूचं जग काय आहे त्याच्याबद्दल शिकतात. आणि बेसिक कॉन्सेप्ट्स ऑफ मॅथ्स अँड सायन्स त्याच्यात येतात. नंबर्स, शेप्स, कलर्स, वोकॅबलरी, वेगवेगळे थीम्सच्या रिलेटेड गोष्टी. त्याच्यानंतर ॲडिशन, सबट्रॅक्शन, 3D शेप्स, व्हिज्युअलायझेशन. प्रॅक्टिकल गोष्टी पण शिकतात जसं मॅनर्स, न्यूट्रिशन, गुड हॅबिट्स, स्टेईंग सेफ वगैरे. ते त्यांच्या बॉडीबद्दल पण शिकतात. इंटर्नल ऑर्गन्सबद्दल, आजारी पडणं म्हणजे नक्की काय, स्पेस काय आहे, खूप गोष्टी शिकतात. आणि ते इतके एक्सायटेड असतात की घरी जाऊन त्यांना त्यांच्या आईवडिलांना पण शिकवायचं असतं ते काय शिकलेत ते. आणि इन ॲडिशन टू दिस ते रोज श्लोक पण म्हणतात थोडेसे, म्हणजे त्यांचे उच्चार चांगले होतात. सो हे 3 कोर पिरियड्स आहेत जे बेबी वॉलनटच्या मुलांचे रोज होतात. आणि आता हे झालं की तुम्ही ॲक्टिव्हिटीज काय करतात त्याच्याबद्दल पण जास्ती माहिती घ्या.